नमस्कार, आज आपण छान रेसिपी बनवणार आहोत। तर इथे मी कढईमध्ये एक चमचा तेल घातलेला आहे, त्यानंतर घालणार आहोत अर्धा चमचा जीरा आणि थोडीशी मोहरी। घरात अवेलेबल साहित्यापासून बनणारी आणि बनवायला सोपी अशी रेसिपी आहे। गॅसची फ्लेम मी स्लो ठेवलेली आहे। आता आपण यामध्ये घालणार आहोत दोन बारीक चिरलेल्या मिरच्या। जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्तही घालू शकता। त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा मीडियम साईजचा। तर आता आपण हे चांगलं शिजून घेऊ। स्लो फ्लेमवर आपण ह्याला छान शिजून घेणार आहोत। आता आपण घालणार आहोत यात मीडियम साईजचा बारीक चिरलेला टॅमॅटो। तर आता आपण हे सगळं एकजीव करून घेऊ। एक अर्धा मिनिट आपण हे चांगलं शिजून घेणार आहोत आणि आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत चवीनुसार मीठ। मीठ थोडं जास्त घातलं आहे कारण याच्यानंतर आपण ह्यामध्ये बटाटेही घालणार आहोत। मीठ घातलं म्हणजे कांदा टॅमॅटो लवकर शिजतं। तर आता ह्यामध्ये घालणार आहोत आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर। सगळं छान मिक्स करून घेऊ। गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे। तर आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला। तर आता हे सगळं मिक्स करून घेऊ। दोन बटाटे मी उकडून मॅश करून घेतल्यात, ते आपण ह्यामध्ये घालणार आहोत। हे सगळं आपण एकजीव करून घेऊ। बटाट्यामध्ये फोडणी चांगली मिक्स करून घ्यायची आहे। तर आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे। मी गॅसची फ्लेम बंद केली। आता आपण ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालू, ही आपण मिक्स करून घेऊ। तर आता आपण ह्याला थंड करणार आहोत। तर हे मी बाजूला काढून ठेवते। तर आता मी दुसरी एक कढई घेणार आहे। तर कढईमध्ये मी दोन वाट्या पाणी घातलेलं आहे। पाणी गरम झालं आहे। तर आता ह्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा तेल। पाण्याला छानपैकी उकळी आले। आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत एक वाटी बारीक रवा। तर रवा आपल्याला चांगलं ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, शिजून घ्यायचं आहे। आपल्याला 3 ते 4 मिनिट रवा चांगला शिजून घ्यायचा आहे। गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे। तर तुम्ही पाहू शकता रवा घट्ट होत चाललेला आहे। तर मी आता हे साईडचं काढून घेते। 4 मिनिट झालेले आहेत, गॅसची फ्लेम बंद केली आहे। रवा छान मऊसूत झालेला आहे, याचा एक गोला बनलेला आहे। तर आता आपण याच्यावर झाकण ठेवू आणि याला थंड करू। तर हे मी आता बाजूला ठेवते। तर रवा थंड झालेला आहे। तर आता मी इथे हाताला तेल घेतलं आहे आणि हे छान मळून घेते, म्हणजे रवा छान मऊसूत होईल। हाताला तेल लावून छानपैकी आपण ह्याला मळून घेणार आहोत। तर आता आपला रवा छान मळून झाला आहे। आता आपण जे बटाट्याचं सारण बनवलं आहे ते मी थोडंसं घातावर घेते आणि ह्याचं असं आपल्याला गोला बनवायचं आहे। तर इथे मी चौकोनी आकार देणार आहे। आपण गोल आकार देऊनही बनवू शकतो, परंतु थोडं वेगळं म्हणून मी इथे चौकोनी आकार दिलेला आहे। अशा प्रकारे आपण ह्याची टिक्की बनवणार आहोत। तर आता आपण इथे एक प्लास्टिकचा पेपर घेतला आहे, त्या पेपरला तेल लावायचं आहे। तर छान तेल लावून झालं आहे। तर आता मी रव्याचा एक पेढा बनवून घेते आणि ते पेपरवर ठेवते आणि दुसऱ्या बाजूने आपण ह्याला अशा प्रकारे बंद करू आणि एक प्लेट घेऊन त्याच्यावर असं दाबायचं आहे। आपल्याला लाटण्याचीही गरज लागणार नाही। तर आता हे काढून घेतलं की हे बघा किती छान बनलं आहे गोल। तर आता आपण वरचा प्लास्टिक बाजूला काढून घेऊ आणि त्याच्यावर आपण जी टिक्की बनवली ती ठेवणार आहोत आणि अशा प्रकारे फोल्ड करायचं आहे। चारी बाजूनी फोल्ड करून घेऊ। अगदी सावकाश हलक्या हाताने करायचं आहे। हे पहा किती छान बनलं आहे। इथे आपण रवा किंवा मैदा अजिबात वापरलेला नाही आहे। तर पाहू शकता किती छान बनलेलं आहे। तर अशाच प्रकारे आपण बाकीचे करून घेऊ। तर इथे मी एका तव्यात
तेल गरम केलंय, तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे। जर तेल चांगलं गरम नसेल तर हे तव्याला चिकटतं, म्हणून तेल चांगलं कडक गरम करून घ्या, नंतर हे घालायचं आहे। आता हे मीडियम फ्लेमवर मी चांगलं तळून घेणार आहे। तुम्ही पाहू शकता साईडला असा थोडंसं ब्राऊन कलर आलेला आहे, तर मी आता उलटे करून घेते आणि दुसऱ्या साईडलाही शिजून घेऊ। रवा आहे त्याच्यामुळे हे चांगलं तेल गरम असेल तर चांगलं फ्राय होतं, तेल गरम नसलं तर ते चिकटतं किंवा तुटतं, म्हणून तेल चांगलं गरम करून घ्या। तर आता दोन्ही बाजूने छानपैकी हे फ्राय झालेले आहेत, तर अशाच प्रकारे बाकीचे मी करून घेते। तर तुम्ही पाहू शकता छान स्क्वेअर शेपमध्ये तयार झालेले आहेत। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।